सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलम् येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनोरिः तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते इन्द्रगुं स्मरामि। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र भारतो धनुर्धरः तत्र श्रीवीर्यो भूतरद्रवानितरमधर्ममा सर्वेष्वरम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिशन्नुनस्सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः। ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः। वायुभारतीभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। शरी पुरन्दराभ्यां नमः। वसिष्ठारुन्धतीभ्यां नमः। दुर्गाय नमः। क्षेत्रपालाय नमः। वास्तुपुरुषाय नमः। त्र्यंबकाय नमः। भयंकराय नमः। मातापितृभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामादेवताभ्यो नमः। स्थानादेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु। इष्टदेवताः कुलदेवताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। दुर्गां ध्याय दुर्गतिप्रशमनीं दुर्वादलश्यामलां चन्द्रार्धोज्ज्वलशेखरां त्रिणयनामापि तव सोवसां चक्रं शङ्खमिषुं धनुष्टदतिं कोदण्डबाणां शयो मुद्रे कावे कामदे सगडिबद्धाभीष्टदां वामयोः ब्रह्मान्ता गुरुवः साक्षादिष्टं दैवं श्रेयपदे आचार्य श्रीमदाचार्य संतु मे जन्म जन्मनी। स्वामी परमात्मा प्रथम जाऊन कुलदेवाला हुडगास्कर इष्टदेव वेंकटरमणाला हुडगास्कोन घेया। तशी ग्रामदेव जावन शिलम गेल प्रीतीचे आराध्य देव वीर वेंकटेशालो मंजेश्वर मदनंतेश्वरालो तशीच नमगून आयल सक्कड देवाला हुडगास्कोन घेवन तशी सर्व महागणपतीलो मंगळादेवीलो विशेष जावन घेवन दुर्गा परमेश्वरालो हुडगास्कोन घेवन आमगेले संस्थाना सक्कड गुरुपरंपरेचे सक्कड गुरुवर्यांगेले मनान स्मरण कोन घेवन तशीच आताचे पीठाधिपती जावन आशिल्ले आमगेले संयमेंद्र स्वाम्यांगेले हुडगास्कोन घेवन भक्तेन श्रद्धेन आयचे दीस आराधन करतले सगल विघ्नहर्ता महागणपतीला हुडगास्कोन घेवन देवा तुगेल चरणार प्रार्थना विशेष जावन घेवन पायच्या दिसाक आश्वीज बहुळ षष्ठी येते दिवस आमगेले संयमेंद्र स्वाम्यांगेले मंगळूर शहर डवचे तसले चातुर्मास व्रताचे दिग्विजयोत्सव पायच्या दिसा चलचे एक कार्यक्रम आम्ही करचे आसात। तशी देवाल अनुग्रहान स्वाम्याल आशीर्वादान ते सगळे कार्यक्रम चंद्रतेरी जावका आणि त्या कार्यक्रमाक आमगे सगळे कसन एक विनियोग करचे आसगी स्वाम्याला अनुग्रह खातीर जावन घेवन ते सगळे विनियोग चंद्रतेरी स्वाम्यांक संतोष जावं तशी देवान अनुग्रह कोरका म्हणल खातीर जावन घेवन आमगेलेची GSB चर्केन सगळे ओट्टू मेळून घेवन एक वागा वेस घालून घेवन स्वाम्याला एद्राक ते एक प्रदर्शन करचे एक मंगळूर शहराचे एक विशेष जावन आशिल्ले वैशिष्ट्यता पावून आशिल्ले तसले वागा वेसाचे एक कार्यक्रम स्वाम्याला एद्राक कोरका म्हणून संकल्प केलेलो त्या कार्यक्रमाचे आरंभ आयच्या दिसाक आमी करता आसाची देवाला सन्निधान प्रार्थना करून घेवन महागणपती पूजा पुरस्सर ते सांगेल तसले बण्ण कसने तांकां कोणा एक जबाबदारी दिवची आसगी त्या हांगा येतले कोण सगळं वागा वेस घालतागी तांकां सगळ्यांकय बण्ण घालचे खातीर जावन घेवन जबाबदारी दिवचे खातीर जावन घेवन ही आराधना करता आसाची देवाला प्रार्थना करचे। आयच्या दिसाक हे प्रारंभ जाल्लें कार्य पायी स्वाम्याला दिग्विजयोत्सव जावत पर्यंत हे सगळे कार्यक्रम चलचार आसा। त्या कार्यांत कसनय विघ्न येना तशें देवान चंद्रतेर त्या कार्य चलोवका म्हणल खातीर जावन घेवन सक्कड बंधू बांधवान GSB समाज बांधवान तुगेल सन्निधान प्रार्थना करता आसा देवा आयच्या दिसा धरलेल कार्यान करतना मुखार सून जावचल दिग्विजयोत्सव पर्यंत कसनय एक तोंदरे तापत्रय विघ्न येना तशी परमात्मान चंद्रतेर या कार्य वीर वेंकटेशाला अनुग्रहान गी आमगेल स्वाम्याल आशीर्वादान गी चंद्रतेर या कार्यक्रम जावका। तशीच या कार्यक्रम स्वाम्याल संतोषा खातीर एक उद्देश जाला रे ताजे एक महत्व व्हड आसा। वागा वेस घालचें महत्व ते कशें म्हळ्यार आमकां दैवीक चिंतन येवका मुखार सून ते देवेल अनुग्रह जावका म्हणल खातीर जावन एक चिंतन आसा म्हणटना ते कोण आराधने
ವೆಂಕಟೇಶ ಶ್ರೀನಿವಾಸ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ